तर मित्रांनो आता 2 कोपरे नांगरून झाले आहेत. भाऊ आता फक्त फिनिशिंग देतो आहे सेकंड कोपऱ्याला. आणि तेवढ्यात पूनमताई आलेली, कुठे गेली घ्या हाक मारित होता, बघूया काय बोलतात. गायब झाला पण. हॅलो खय गो. अरे कार्ट्यात हाक मारून दमलोय. मग मी आता इथे आले हनुमंताच्या पुढे तिथे. त्या रस्त्याने जातं मारा एवढा फिरान जातं. अरे नानांच्या तिथे पाणी आहे भरपूर होता ना मरणाचा माका. काय हो अरे आई सोबत पाणी होता भरपूर होता. मी गेलोय कल एवढा नाही डोपार बरंच. अरे काय तुका होताय माका होता तू वरच्याट नाही ना. ना या बाई इलय. चल तुका काय जरा वेळ थांबण्यासारख्या नव्हता की. किती वेळ थांबली तिथे होती. किती वेळ 2 मिनिटं पण नाही थांबलं. मुस्काडात धरून तुका मी असं सांगत 5 होतं मिनिटं थांबितलंय. 2 मिनिटं असं दाखवित होतं. नाही मला विचार त्याने हाक मारली नाही तुला. मग काका बोलले मी पुरा केल्याशिवाय येऊ की बाबूकडे यायचं होतं. अर्धवट आपण जे हातात काम केलं ते पूर्ण करूनच यायचं. काय आता तू शेती पूर्ण करूनच जायचं. तुझ्या रस्त्याचं काम कधी पूर्ण करतेस बघूया. गडगड गाडी होती माझी. काम होणार आधी सध्या पाऊस आहे त्यामुळे ते तसं. मग पावसात आम्ही गडगड करत आणायची गाडी. गाडी गडगड करत आणायची. कोणीतरी कमेंट केली आहे पूनमताई आता सदस्य झाले म्हणजे सगळे. पूनमताई सदस्य झाले म्हणजे पूनमताईच्या हातात नाही. मी तिथे फक्त बोलू शकते. तिथे माझ्या हातात नाहीये. कोणी कमेंट केली आहे ती माहित नाही. कोणतरी आहे असं करायला. ती पूनमताई आता सगळं काम करेल गावाचं. गावाची प्रगती करणार आहे पूनमताई. हे करण्यासाठी इथे बोलायचं खेळायला आहे. मग पाकिट आणलं ना बस झालं. पैसे मला द्या. पुरा झाला. पाकिट आणलं म्हणजे पुरा काम पुरा केलंस म्हणून तर काम सोडून गेलंय. आणलंच नाही पाकिट. अरे शपथ तर नाही पाकिट आणलं. विसरली खरोखर. चल मग गुगल पे ना बस झालं. गुगल पे काहीच नाही पैसेच नाही. तुझ्याकडे एवढं पैसे आलं की थोड्या दिवसांनी तुझ्यावर ईडीची धाड पडणार. काय कलच कमेंट होती. मी दुसरा माझ्या तोंडाचा सांगतच नाही काय कमेंटचं सांग. माहिती आहे तू आहे तुझ्या तोंडात पैसे आहेत ते मातेंका दी सांग. खय येते ते का सांग. ते सोती ते धाड पाडणार. धाड पडा दे बिंदास. ईडीची धाड पुणग्याच्या घरावर ईडीची धाड. मी येत ना. मी कष्ट काम करून खाते. मग त्या मी डायलॉग मारतोय. जे मारत नाही त्यांना बोल. मी कधी बोललोय कष्ट नाही करीत. सांग फक्त एक दिवस. कष्ट करूनच खाते. केल्याशिवाय मिळत नाही समजलं. या करता पैसे कमावता म्हणजे आम्ही पैसे ठेवत नाही. आम्ही त्या आता समजा पैसे आले तर असं काम करता. यंदा खिडके लावले ते नाना बोलवते पैसे माहिती. ते नाना बोलवते आता पुढच्या वर्षी लादी बिदी घालणार आहे. काय नाही आमचा आता कोबो भरवा. नाना बोलवते ते दिवशी व्हिडिओ. लोका नाही नाना. तुझ्या आधी पैसे पाकिट विसरले का. मी पाकिट आणलेले नाहीये. मी काय पाकिट घेऊन नांगरतो की काय. दुकानदाराकडे हे नाही गुगल पे नाही. ते दुसरं गुगल पे वाला दुकानदार शोध. सध्या गुगल पे जमानो. दुकानदारांकडे गुगल पे वायाच. तू देशील गुगल पे. हा मी देईन गुगल पे. आपण गुगल पे वाला वाया. काय हो घेऊन काय चाललास. खोपडी झाडं आणली. अरे वा. पैसे आणलं कशी दी. 2 हा ही कसली गावठी आहेत ती उंच वाढणारी. हा अरे ही भारी आहेत मग. शा किती वाढ होतायची उंची. जास्त नाही एवढी होत जास्ती असं होत त्यांच्याकडे अजून. हत मग येत चालत चला. हा गाडी कशाला पाहिजे. रिक्षाने जाऊ शकतो. कुठे रिक्षाने घेऊन येऊ शकतो. तिथे आहे तिकडे कोयची नर्सरी ऐकते रा दही बाबी. हा मग मी गाडी भरणार ना झाडा आणि आणणार गोळ्या. उगाच रिक्षाचे पैसे भरू की तुमच्यासारखे पैसे नाही तेवढे आमच्याकडे. रिक्षा भिक्षेत देऊ. मी तुका आयडिया दिले पुढचं सांग. रिक्षाचे पैसे नाहीत काय म्हणतात. जगात श्रीमंत नसेल तर तू असं तुझ्या धाड पडणार आहे एक दिवशी. पैसो करता माणूस नाही तिची काय नाही पैसो. हय बाकी लोक म्हणतात नोटी छापता. असं दिसलं नसता पुणगे. स्कूटर असं नसतं. गाववाल्यांचं तर दिसत नाही पैसे. कोण नाही उच्च विचार पण साधे राहणीमान असं आहे तुमचं. ते म्हणजे उच्च विचार नाहीत तुझे. खूप अजून तुझी उपयोगच नाही गो. चांगला वाक्य बोललंय कोण नाही म्हणता. मग लोकांचे प्रश्न मी फक्त तुम्ही कमेंट वाचू तुमका टाइम नसता म्हणून मी वाचताय आणि तुमका
सांगतोय. हम्म. पूनमताई कधी नाचणार आहे आता? पूनमताईचा नाच बघायचा आहे. कशा पुष्पाचा नाच बघितला ना, हो, पण आता मजा पूनमताईचा पण बघायचा आहे. तसाच पूनमताईचा आहे. तसंच आहे, सेम आहे. आयला. काहीच फरक नाही. काहीच फरक नाही आहे. हा, म्हणूनच सांगते, ती नाचली आणि मी नाचली सारखं. अच्छा, असं आहे का? तसंच आहे. हैं? भागो भागो, जल्दी भागो. कितना टाइम लगा है भाई? कितना टाइम लगाय तो एकच होत ना ते मागचं. ते धगधगत्या उन्हात 2 घोट जरा लस्सीचे गेले नरड्याखाली तर बरे वाटेल. पाय उचललास तर तो धगधगता ऊन तुका लागायचा नाही. ककडेच आहे, ककडे चालता गाणी. म्हणजे रस्त्यात ना जायचा, मग कोणतरी ठोकल्यान की बोलायचा ठोकल्यान मग त्याची चुकी. आधीच रस्त्याची लांबी रुंदी बघ केवढी आहे ती. हा, गाडीवाल्याक जागात नाही, तुम्ही रस्त्यात ना चालणार. अरे तुमका कधी कधी हातात स्टेरिंग पकडून बघा कसा वाटतं. काय तू मूर्ख आहे का? माझ्याशी कसं बुचत वाटतं? मग रस्त्यात ना कशा वाटेत बाजूसून चालला. जा त्या गुहेच्या गुहासून जा. हा, पण म्हणजे गाडी ठोकली तरी चालत, पण तो त्याच्यात गाडी नाही आला वार वाजणार, बाजू कापत राहावा का आता? एवढी वाटा काय? एवढी वाटा. राज बोलते हातात स्टेरिंग पकड, मग कळत केवढी वाटा ती. स्टेरिंग पकड. आता कशा भूती येईल राहू ना तकडे. गाडी आहे बाहेर आहे, पोटावरून जाणार नाही. हम्म. तुला रे काय रे, हम्म. मेल्यारला हेच खाणार वडे. तुला काय तू तेच बघतोय, काय कधी वडे कधी वडे मिळताय. असं काय आहे? भूतू कशा टाकतं मागा? भुतूर नाही, तू गाडी वाजव आता. तो जायत तकड ना, बोललो मगाशी तर तसं जायत ना तो. काय मूर्ख आहेस तू. बघ लोकांची कामं बघ कशी शेती झाली असती. आज तू मिरावतं शेती बिती करायची सोडून. बघ कसं नांगर विंगर धरतात बघ. हे करूकच गेलस तू. हो, शेती बिती कर जरा, शेतकरी ना तू. मी शेती करते, माका तू शिकू नको समाज ना. झाले हे बघ पिकले, बघूया यंदा ओके. शेतीत दिसतं काय बघूया ना. बघा मित्रांनो, ऐका डायलॉग, शेतीत दिसतं काय बघा मी यंदाचा. शेतीत दिसा. चालत. तर अशा प्रकारे आम्ही म्हणजे हो आणि मी हिला नारिंगरे कॅन्टीन करतो. हम्म. एका आता? लस्सी याच्या तोंडाचा गजो चुकलो आ लस्सी. नरडा नरडा. नरडा जवळ तिथं चल ग. आधी मी तिकडे, मला तिकडे जायचंय आधी. हा, तू देवळात तिकडे जा. जायचंच आहे. कोणाच ठाऊक कसा, पण पुढचा काय हो? काजीत गेला ससा, कोणाच ठाऊक कसा, वाट लावतो गाणं. पण काजीत गेला ससा, सशाने मारली उडी. कॅन्टीनवर हम्म. कोण पिता पेप्सी थंडा. बघा नाव आधी बघा, नाही तर तिसरीच बाटली आहे म्हणून दाखवली. नाही पी तू पी. चार्जिंग संपली होय तुझ्या नादात. काय खोड्या आया खतरनाक. तर मित्रांनो, आता चालत आम्ही आलो आहोत, मी आणि पुन्हा आलो आहोत नारिंगरेच्या पोस्ट ऑफिसमध्ये. कारण पूनमचं काहीतरी काम होतं पोस्ट ऑफिसमध्ये. आणि याचं कारण म्हणजे हे पोस्ट ऑफिस कधी तसं दाखवलं नव्हतं आणि हे मला खूप आवडतं. इथून यावरून आचऱ्यातून नारिंगरे देताना कॉर्नरला हे पोस्ट ऑफिस लागतं. टिपिकल गावचं पोस्ट ऑफिस असतं, असं एक पोस्ट ऑफिस आहे. फोटो वगैरे एकदम मस्त येतात ते. झालं लवकर झालं ग खूपच. लवकर म्हणजे उशीरच झालो म्हणून. कसं अगं लवकर झालं? किती 2 मिनिटात आलीस? 2 मिनिटात नाही आई तुला सांगायचं. लगेच हे काय काम इथली पटकन होत नाही, त्याला मोबाईलवर वेळ लागतो. तो घे. तुझं लवकर व्हायला पाहिजे. तू हे आहेस ना. का हे आहे म्हणून सदस्य आम्ही सगळ्या गोष्टीत या की काय मूर्ख. चल वाजले बघ किती. चल. हॅलो अगं पुणग्या काय खय मिरवाक गेला? फोन लागत नाही त्याचे. हो तुका माहित नाही खरं मिरवाक जातात हा? मग तू काय करतं? जेवण बनवतं? तू का कामासाठी घराकडे ठेवल्या ना, स्वतः फिरता काय ते का सांग. जेवण करून गेला? माका वाटलं तुका ठेवला जेवणासाठी. मग तू काय करतं? मिरवतं? बरा चालला. हॅलो हॅलो गो गो याच्यावर भाजी पण ठेवलंय ती कुकर कला. जरा भाजी ना पाणी काय जरा आठव पाणी असलं तर. आणि जेवण वाढून घे, मी येतोय उशीर होत जरा.
भांडी ठेव, मी घासूक येते भांडी. चल फटाफटा पाय उचल बघूया. पाय उचल म्हणजे निसर्ग बघ, निसर्ग बघत जा. आम्ही बघला निसर्ग, तू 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 बघत राहा. म्हणजे कसं बघ, खोपटा बिपटा बांधलेले हाताकडे नांगरतात. दरवर्षीच मग ह्या वाटेने यायचा तर खायच्या वाटेने येताना इलं कशी वाटा बघ खतरनाक. निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचं तुम्हाला हे भाग्य लागलं आहे. मी तिकडे निसर्गातच राहते बाबा. काय तुझा निसर्ग. हा बघ जरा डोळे उघडून. चल की जरा बिगी बिगी. नारळ डाप तेवढाच काम. मी नारळाला कधी भेटतच नाही. लोक बघतात नारळ वेळ डापू नको. बघी जग बघता जग. हा जग बघता. बघू दे. बागेवालो घराकडे येतो लो. येऊ दे. आम्ही काय कोणते पाडून काढले आहेत का? पडलेला न्यायला कोणाची भीती आहे? इथे माझी चाल स्लो झाली आहे तुझ्यामुळे. बोज्जा सगळा माझ्याकडे दिलायस तो. दे गे दे. नको नको चल ग. मूर्ख आहेस तू, तोंडाने बोलणार होती बाबा. नाही तर काय. बघ कसा वाटतोय निसर्ग. नाही तर काय मेघाशी रखरखत्या उन्हात नेल्या त्या. रखरखता. थंड पण मी पाजलंय. माका वाटलं काहीतरी देत. छा काय नाही. वडापाव कोणता चाले? वडापाव त्याकडे गुगल पे चालत नाही म्हणून दिलं. गुगल पे चालत असं तर मीच दिलं. चॉकलेट? खायचं चॉकलेट? चॉकलेट खाऊचे दिवस आहेत की तुझे? तू खाल्लास कशाला मग? काय तू काय सांगणार. मस्तच वाटतंय एकदम खतरनाक. बघ कशी मारडाची लय भारी. म्हणजे मी तुला सांगितलं हय ना चल जाणार होतं. नाही तर खालून रस्ता बरोबर नाही आहे. तर मित्रांनो ही खाली जायची वाट आहे दुसरी जंगलातली. आणि नानांच्या घराच्या इथून जाते. आता वाटेत आपल्या नानांचं घर पण लागेल. मगाशी पुणगे येत नव्हता अकडनं. मध्ये जरा वाळात पाणी आहे ना, तर माने टाकत बुडता मग त्याच्यात. मग पेवतात वाळात. चल चल बघा वाळ बघा बाजूक. हे हा वाळ क्रॉस करून जायचं आहे. आधी नाही क्रॉस करू तो तगत कॅमेऱ्याची चार्जिंग असत तर म्हणून आधीच सांगितलेलं बरा. बघा या वाटेने जाताना निसर्ग बघा कसा मस्त दिसतो. बघ काय खतरनाक वाटता. मस्तच. गो गो अशी वाट आहे ही बघ. तरी जाशी बुडशी असं इथून जायचं. काय तू चालते पाणी जास्त झालं. आता गेलं झालं. इथून जायचं मग असं वर यायचं. काय तुला सांगणार. कुकडून असं इथून यायला तुला काय बंदी आहे की काय? अरे तिकडून पुन्हा वरती चढायचं लागतं गड. तर मित्रांनो आता इथेच थांबूया. भूक पण लागली आहे जोराची. पुणग्यावर लागणार काय उपयोग नाही. एवढं टाइम माझं खाल्यान. काय खाल्लं? एवढं टाइम खाल्लं माझं. जो अजून जरा कोपरे नांगरलं असतं ते पण नाही. तर चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय. आता पुढच्या भागात बघूया पुणग्या खाई काय नेता. आता खाली नेल्या नंतर खरं वर नेता बघूया. चला बाय बाय. चल गो. साधलंस गो एक डोळशा. साधलंस गो एक डोळशा. आमच्याचे दोन गेले. आमच्याचे दोन गेले. साधलंस गो एक डोळशा. गो चल.